Good morning. Good morning, everyone. Welcome to a new vlog. Ruddu's lifestyle. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे काहीतरी स्पेशल. आज आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहे, पण कुठे जाणार आहे ते आम्ही आता सांगणार नाहीये. ते आता तुम्हाला व्लॉग मध्ये दिसेल. ते पण आता सकाळी चाललोय म्हणून तर मी उठलो. येस. आता आहे आमची आवरण्याची गडबड, कारण रुद्रांश आताच उठलेला आहे आणि आता रुदूला पहिली आंघोळ घालायची. रुदूचं आवरायचे, अजून खूप काम बाकी आहे. मी तुम्हाला दाखवते घरात सगळे कशी गडबड चालू आहे ते. चला. आज आहे गुरुवार आणि इकडे मम्मीची नेहमीची स्वामींच्या पूजेची तयारी चालू आहे. आम्ही झालोय रेडी आणि आम्ही चाललोय साखरपुड्याला. आम्ही चाललोय एंगेजमेंटला. तर आज रुद्रांची दीदी जी आहे तिची एंगेजमेंट आहे, म्हणजे माझ्या भाचीची, माझ्या आत्ते बहिणीच्या मुलीची एंगेजमेंट आहे. तर आता आम्ही तुम्हाला रस्त्याने दाखवणार आहे आणि पोचल्यावर मी सुद्धा तुम्हाला तिकडचे शॉर्ट घेऊन दाखवणार आहे. आता मी चाललोय फंक्शनला. कारमध्ये आता मी.
भयानक वारं सुटलेले. आणि एवढं भयानक वारं सुटले ना गाई गाई एवढं भयानक वारं सुटले की असं वाटतंय मी उडूनच जाईल वाड्याच्या सोबत. यांचं घर कुठे आहे गं? या लोकांचं घर अच्छा नागं का इथं? आणि आपल्या घरची समोर किती लांब जात आहे? गाडी लावून जातच नाही. भिंतडे. अरे पाऊस वाढला. खूपच जोरात वारं सुटलेले. बापरे, बेकार वारे. बापरे, ओ माय गॉड, पत्रा पडला कुठेतरी. एवढा वारा आहे तरी आमचा राया इथं बसलेला आहे. रायू, हाय रायू. तर कसा वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग? आवडल्यास नक्की मला कळवा कमेंट सेक्शनमध्ये. आणि आज आम्ही इकडेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉग सोबत. आणि रुद्रांश पण आहे इकडे माझ्यासोबत. आणि आमच्याकडे एवढा पाऊस आला मी उडणार होतो. तेव्हा तुम्ही गाडी घेते माझी. तर आज भयानक पाऊसही आलाय. खूप तुफान, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, खूप तुफान पाऊस होता आज. आणि नुकतंच आम्ही घरी पोचल्यानंतर पाऊस आलेला आहे. पुन्हा भेटूया आपण उद्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत पाहत राहा ऋतूज लाईफस्टाईल. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टेक केअर. बाय. बाय.